सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर। उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत। सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स। संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। रत्नागिरी येथील वीर सावरकर सभागृहात आयोजित जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था संचलित श्री भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय रत्नागिरीच्या प्रथम वर्धापन दिन सोहळ्यात पार पडलं। याला माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांची विशेष उपस्थिती लाभली। जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था संचलित श्री भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय रत्नागिरीचा प्रथम वर्धापन दिन सोहळा पार पडला। रत्नागिरी येथील वीर सावरकर सभागृहात या वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं। यावेळी उद्योजक रवींद्र सामंत, एअर मार्शल हेमंत भागवत, इंद्रजित देशमुख, सुरेश प्रभू यांचा विशेष सन्मान करण्यात आला। तसेच संस्थेचे स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्रातून शासकीय सेवेत दाखल झालेल्या मुलांचा सत्कार करण्यात आला। सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नकुल पारसेकर लिखित माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या जीवनावर आधारित ध्येयधुंद या पुस्तकाच्या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं। यावेळी मुखपृष्ठ बनवणाऱ्या हर्षला प्रभू देसाई यांचा सन्मान करण्यात आला। यावेळी माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे, भगवान सांबरे, सौ भावना सांबरे, उद्योजक रवींद्र सामंत, इंद्रजित देशमुख, सौ उमा प्रभू, हेमंत भागवत, कोकण सातचे संपादक संचालक संजय ढवळीकर, कोकण सातचे मुख्य संपादक सागर चव्हाण, राहुल गडपाले, सिंधुदुर्गचे जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत, सुशील कुमार मुळे, राजेंद्र केसरकर, विनोद राऊळ, संतोष राणे, मोहन होडावडेकर, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, प्राध्यापक रुपेश पाटील, बाबा टोपले, प्रचिती देशपांडे, प्रवीण पाटील, धीरज सांबरे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होते। संस्थेचे जिल्हाध्यक्ष महेंद्र मांडवकर यांनी प्रास्ताविक केलं। यावेळी शेकडोंच्या संख्येनं विविध क्षेत्रातील मान्यवर, संस्थेचे सदस्य, नागरिक उपस्थित होते। लहानपणापासूनच आई वडिलांचे संस्कार होते, तर आपण आपल्या बरोबर आपल्या समाजाचंही काहीतरी देणे लागतं। त्या उद्देशाने 2008 साली जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेची निर्मिती करण्यात आली। प्रभू साहेब आपल्यासारख्यांचा आदर्श घेऊन किंवा अण्णा बसलेत, अण्णाही व्यवसायातनं आलेल्या 2 पैशापैकी माझ्या माहितीनुसार गेल्या 40-50 वर्षामध्ये या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आलेल्या कुठल्याही माणसाला रिकाम्या हाता परत पाठवत नाही। हे संस्कार अण्णांचे संस्कार किरण भैयाने घेतलेत, माझ्या आई बाबांनी पण तेच संस्कार दिले, ते संस्कार घेऊन आम्ही काम करतोय। हे काम करत असताना आपल्या कुटुंबा व्यतिरिक्त जे व्यवसायातून आलेले धन आहे हे समाजाचं देणं आहे। मग ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलोय तिथे कुठल्याही प्रकारची इच्छा, आकांक्षा, अपेक्षा न ठेवता, ज्याप्रमाणे आपले आई बाबा आपल्याकडनं अपेक्षा ठेवत नाही परत काय देईल, त्या उद्देशानेच आपणही आपल्या समाजातल्या दिन दुबळ्याच्या दुःखासाठी आपला पैसा व्यवसायातून आलेला वापरला पाहिजे, त्या उद्देशाने जिजाऊ काम करते। मग मला आठवते 90-91 ला जव्हार येथील वावरवानी बालमृत्यूकांड झाला होता। 115 की 120 मला वाटतं महापती साहेबांनी बातम्या छापल्या होत्या चांगल्या पद्धतीने त्यावेळेस, का 120च्या दरम्यान लहान लहान कोवळी अपत्य कुपोषणाने मृत्युमुखी पावली होते। त्याच वेळेस मनाला वाटलं का आपण ज्या जिल्ह्यात राहतोय, ज्या तालुक्यात राहतोय, त्या तालुक्यातले असे
लहान लहान बाळका मृत्युमुखी पावतात. मग त्याच्या मुळाशी गेल्यानंतर कळलं तर एकतर शासनाकडनं आलेला बजेट त्या समाजापर्यंत पोहोचला जात नाही. काही तुटपुंजा 0.5% लोक त्याचा लाभ घेतात, उरलेल्या समाजाला शिक्षण नाही, आरोग्य व्यवस्था नाही, त्यामुळे ही अशी भीषण परिस्थिती निर्माण होते. त्या दृष्टीने अगदी मनाशी ठरवलं का गुजरातच्या बॉर्डरपासून मोखाड्यापासून तर सावंतवाडीपर्यंत आपला कोकणचे 5 जिल्हे हे शिक्षणाने समृद्ध झाले पाहिजेत, आरोग्य व्यवस्थेने समृद्ध झाले पाहिजेत, युवांना रोजगार समृद्ध दिला पाहिजे, शेतकऱ्यांना शेतीचा विकास केला पाहिजे, त्याचबरोबर महिलांनाही स्वयंरोजगार देण्याचं काम केलं पाहिजे. त्या दृष्टीने जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था काम करते. का माझ्या या भूमीतील कुठल्याही नागरिकाला आरोग्य सुविधेसाठी जमीन विकायला लागणार नाही आणि कुठल्याही विद्यार्थ्याला शिक्षणासाठी आई वडिलांना सोनं गहाण टाकायला लागणार नाही, याची काळजी मी माझ्या आई वडिलांसमोर किंवा आई वडिलांच्याच लेवलचे सर्व समोर अतिथी बसलेत त्यांच्या समोर आपल्याला सर्वांना सांगतोय. परंतु आपण लक्षात घ्या का आपल्यालाही काहीतरी करायचंय. आपल्या गावातील रुग्ण असतील, गावातील जे आई बाबा असतील, त्यांच्याही आरोग्याची, त्यांच्याही उपजीविकेची आपल्याला सर्वांना काळजी घ्यायची आणि ज्या गावातील वडील नाही, आई वडील नाही, अशा विद्यार्थ्यांनाही आम्हाला शिक्षण द्यायचंय. त्यासाठी आपण सांगाल ती व्यवस्था करण्यासाठी जिजाऊ तुमच्या बरोबर कुटुंबाप्रमाणे. सकाळी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हा परिषद अध्यक्ष भेटले, त्यांना मी सांगितलं का आपण सिंधुदुर्गाच्या प्रत्येक तालुक्यामध्ये जशी सावंतवाडीला स्पर्धा परीक्षा अभ्यासिका मला वाटतं पारसेकर साहेब 5 जण नोकरी लागली ना, तिथं 6 जण लागले, तर अशा प्रकारच्या प्रत्येक तालुक्यामध्ये स्पर्धा परीक्षा अभ्यासिका सुरू करूया, पोलीस व सैन्य भरती केंद्र सुरू करूया आणि एखादं जेई नीटचं सेंटरही सुरू करूया. कारण 4-4, 5-5 लाख रुपये फी भरणारे आपल्याकडे पालक नसतात आणि त्यामुळे ती स्वप्नच लहान बघतील. तर उद्याला कशा आपली व्यवस्था सुधारणार आहे, आपल्याला आपला देश बलवत्तर करायचा आहे, तर विद्यार्थ्यांना चांगलं उत्तम प्रकारचं शिक्षण देऊन उच्च पदावर आपला विद्यार्थी गेला पाहिजे. अशा प्रकारचं स्वप्न दाखवूनच नाही तर प्रत्यक्षात अवतरण्यासाठी आपण सर्वजण सज्ज होऊया. आज या कार्यक्रमासाठी आलेले सर्वच मान्यवरांचं मी माझ्याकडून आभार मानतोय. समाजामध्ये जे अनेक विविध स्वरूपाचं चांगलं ते काम करतात, त्या केलेल्या सत्कार्याचा सत्कार तिथे अनेक लोकांचा झाला. त्या सर्वांना मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. माझे मित्र निलेश सांबरे यांचं हा एक अतिशय चांगला उपक्रम जिजाऊ प्रतिष्ठान. मगाशी देशमुख साहेबांनी इतरांनी सांगितलं की जिजाऊ हे नाम का दिलं असावं. आता जिजाऊ व्यक्तिमत्व असं आहे की त्यांचं नाव कुठच्याही गोष्टीला दिलं तरी त्यांच्या कर्तृत्वाची एवढी व्याप्ती एवढी मोठी होती, ती किती नावं दिली तरी ती त्यात सामावली जाणार नाही. परंतु महत्वाची गोष्ट, जर जिजाऊ नसत्या तर छत्रपती शिवाजी महाराजही नसते, छत्रपती शिवाजी महाराज नसते तर कदाचित आपल्यापैकी इकडे कोणी जे बसलेले ते आपली संस्कृती देखील कदाचित नसती. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना केवळ जन्म दिला असं नाही, तर त्यांच्या मनामध्ये स्वराज्याचे विचार त्यांनी रोवले. त्या जिजाऊंचं नाव या कार्यक्रम या संस्थेला तुम्ही दिलं, हे खूप अर्थपूर्ण आहे. आणि म्हणून जिजाऊंनी महाराजांना जन्मला, महाराजांनी एकटीला स्वराज्याची स्थापना केली, सुराज्य देखील तयार निर्माण केलं आणि त्यांनी त्यापासून प्रेरणा घेऊन या संस्थेची स्थापना निलेश सांबरेंनी केली. पण निलेश सांबरेंना जन्म कोणी दिला? निलेश सांबरेंना जो जन्म दिला ते आई वडील इकडे उपस्थित आहेत आणि ते नसते तर काही निलेश सांबरे झाले नसते आणि निलेश सांबरे झाले नसते तर एवढा मोठा कार्यक्रम झाला नसता. आणि ज्या आई वडिलांनी त्यांना जन्म दिला त्याच्या वडिलांचा आज वाढदिवस आहे, त्यांना त्याबद्दल मनापासून शुभेच्छा देतो. 1 जूनची तारीख का ठरली मला माहित नव्हतं. मी खरं म्हणजे आठवड्यातले 6 दिवस कुठेतरी फिरत असतो. मी त्यावेळेला अमेरिकेला होतो जेव्हा मला नकुल पारसेकरांनी फोन केला, म्हणाले 1 जूनची तारीख जमेल काय? म्हटलं बघ आत्ता मला सांग, मी माहित नाही. मी त्यावेळेला रात्र होती, त्यांनी फोन केला त्याचा दिवस होता इकडे, तर तिथे दिवस रात्र काम करतात ते खरं वाटतं म्हणून त्याने मला त्या अशा वेळेला फोन केला की ते रात्र आहे. पण मी म्हटलं मी नक्की येतो, कारण ह्यांनी केलं काम मला बरेच वर्षापासून ऐकत होतो, त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेता यावा म्हणून आज इथे मला येता आलं. त्याबद्दल मी खरोखर मनापासून आनंद व्यक्त करतो. निलेशजी, तुमचं मनापासून अभिनंदन, भावी कार्यासाठी शुभेच्छा. आणि मला खात्री आहे की अशा तऱ्हेचं काम सातत्याने चालू ठेवलं तर आपल्यामधून अनेक नररत्न निर्माण होते. कोकणी माणूस खरोखरच प्रचंड
क्षमतेचा माणूस आहे. आता ती क्षमता अनेकदा संधी मिळाली नाही तर योग्य दिशेने जाते. योग्य संधी मिळाली तर तो माणूस आयुष्यभर इतरांना प्रकाश देत राहतो. आणि म्हणून खऱ्या अर्थाने गरज आहे की त्या हिऱ्याला कुठे ना कुठेतरी पॉलिश करून त्याच्यामध्ये असणारं तेज प्रत्यक्ष आणण्यासाठी कोणीतरी प्रयत्न करण्याची गरज आहे. आता हे काम कोणी केलं पाहिजे? खरं म्हणजे सरकारने केलं पाहिजे. सरकारची प्राथमिक जबाबदारी आहे. मी स्वतः 10 वेगवेगळ्या खात्यांचा केंद्रामध्ये मंत्री होतो, त्यामुळे मला सरकारची क्षमता माहिती आहे आणि सरकारने केलेल्या कामाची व्याप्ती किती मोठी असली तरी त्याच्या मर्यादाही मला माहिती आहेत. आणि म्हणून सरकारला त्यांनी केलेल्या कामाला मदत करण्यासाठी, त्याला जोर देण्यासाठी सामाजिक संस्थांची आज आपल्या देशाला जास्त गरज आहे. सरकारमध्ये काम करणारे अधिकारी खूप चांगले असतात, काम करतात, परंतु ते नोकरी करण्यासाठी काम करतात. देशमुख साहेबांसारखे अपवादात्मक अधिकारी की जे स्वतःला झोकून देतात, नोकरी एक माध्यम ठरतं, त्यांचं लक्ष समाजामध्ये बदल घडण्याचं असतं, परंतु अशी माणसं सातत्याने मिळतातच असं नाही. सामाजिक संस्थांचं वैशिष्ट्य काय? तर ते कोणत्या कामाने काम करतात? तर कुठेतरी समाजामध्ये असणारे जे दोष आहेत, ज्यांना समाजात असणाऱ्या व्यक्तींना ज्या वेदना होतात त्याची जाणीव त्यांना झाल्यामुळे ते काम करण्यासाठी त्यातून उद्युक्त होऊन ते कामामध्ये येतात. की जर प्रत्येकाने असा विचार केला निलेश सांबरेंसारखा की मी स्वतःला आणखीन किती चांगलं करेन, मोठा होईल याचा विचार न करता ज्या माणसांमध्ये मोठं होण्याची क्षमता आहे अशा माणसांना मी जर मदत केली तर मी एकटा मोठा होण्यापेक्षा हजारो लोक मोठे होते आणि त्यामधून समाज खऱ्या अर्थाने पुढे जाईल. आज आपल्या पुढे 2047 साली विकसित देश बनवण्याचं स्वप्न किंवा लक्ष्य, स्वप्न म्हणण्यापेक्षा दोन्ही स्वप्न आणि लक्ष दोन्ही हे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ठेवले. मी अनेकदा लोकांना प्रश्न विचारतो की मी अनेक कार्यक्रमांनी दिवसाला पुढे जातच असतो की विकसित भारत म्हणजे तुमच्या मनामध्ये काय? अनेक जण सांगतात, कालच एक कार्यक्रमामध्ये ऊर्जेबद्दल बोलत होतो तर अनेक जण सांगतात असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं की देशाला विकसित करायचं असेल तर समाजाला विकसित केलं पाहिजे. आणि समाज विकसित होणार नाही जोपर्यंत त्या समाजाचा महत्वाचा घटक असणारी व्यक्तीचा विकास होणार नाही. आणि म्हणून व्यक्ती विकासातून देशाचा विकास हा एक निराळा विचार आपल्या पुढे आणला पाहिजे. आणि तो करायचा असेल तर ते सरकारला, केवळ सरकारला काम करता येणार नाही, कारण सरकारच्या मर्यादा आहेत. सरकारच्या योजना एका प्रत्येक व्यक्तीसाठी करता येऊ शकत नाही, शक्यच नाही. आणि ते तर 150 कोटी लोकांसाठी तर शक्यच नाही. आणि म्हणून अशा वेळेला आपण जे काम करतात ह्या कामामधून खऱ्या अर्थाने व्यक्तीचा विकास आणि व्यक्तीला असणारी आपली क्षमता ही देखील त्याला कळेल. बऱ्याचदा काय होतं की मलाच माहित नाही माझ्याकडे क्षमता काय. आता ही लहान मुली, तिने सुंदर चित्र काढलं, मला आधी खरं वाटलं नाही की माझंच आहे की काय, कारण तो चांगला दिसत होता. म्हटलं मला माहिती आहे मी एवढा चांगला दिसत नाही, चित्रात तरी चांगला दिसलं, कमीत कमी तेवढं तरी ठीक आहे. बायकोला ते दाखवून कदाचित मी लग्न केलं असेल, नाही तर तिने केलं नसतं. पण आज ही क्षमता आपल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये असते जी आपल्याला जाणीवत नसते. तुझं आहे, तुझं पाशी, पण आपल्यालाच माहित नाही माझ्याकडे आहे म्हणून. आणि ते करण्यासाठी रत्नपारखी लोकांची गरज आहे, जे तुम्ही निलेशजी तुम्ही करून दाखवतात. आणि म्हणून मला असं वाटतं की आजच्या कार्यक्रमामधून उद्याच्या काळात अनेक निरनिराळ्या व्यक्ती विविध क्षेत्रामध्ये आपलं नैपुण्य दाखवतील